नमस्कार, सोनल्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. माझं बॅकग्राऊंड आणि माझ्या साईडची व्यक्ती यांना बघून तुम्हाला कळलं असेलच की आपण एक सिरीज सुरू करत आहोत. त्याचं नाव आहे आईच्या हातचं. तर तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओमध्ये माझी आई दिसणार आहे आणि तीच सगळ्या रेसिपीज तुम्हाला सांगणार आहे. आणि हो, या सिरीजमध्ये तुम्हाला पारंपरिक अस्सल गावरान आणि लहानपणी आम्हाला डब्यामध्ये काय न्यायचो आम्ही, तर त्या सगळ्या रेसिपीज आई सांगणार आहे. तर या सिरीजला आपण सुरुवात करूया. तर या सिरीज मधला हा पहिला व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आई काय बनवणार आहे हे आपण आईलाच विचारू. त्याआधी आई आपल्याला एक स्वतःचं थोडंसं इंट्रोडक्शन देईल आणि नंतर मग आपण गप्पा मारूया. नमस्कार, मी नंदा प्रदीप तळोदीकर म्हणजे सोनलची आई. तर आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला ढेमशेची भाजी. तर तुम्ही ढेमशाची भाजी कशी बनवली मी ते बघा तुम्ही आणि करून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली ती. इथे अर्धा किलो ढेमसे घेतलेले आहे. हे सगळ्यात आधी छान धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं हे साल वरचं काढायचं आहे. ज्या दोन साईडने जे कडा असतात किंवा असं त्याला होल करून घ्यायचं आहे आणि आतल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहे. असं या पद्धतीने याचा देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने त्याला होल करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी कसं करत आहे, म्हणजे सगळ्या बिया याच्यातल्या निघून जातील. हे करताना तुम्ही चाकूच्या ऐवजी चमचा पण वापरू शकता. चमच्याचा जो मागचा भाग असतो त्याने पण तुम्ही असं करू शकता. हे या पद्धतीने असं कोरून घ्यायचंय किंवा होल करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी सगळे ढेमसे कोरून घेतलेले आहे. आता आपण याला धुवून घ्यायचं आहे. याला ऑलरेडी मी पहिल्यांदा एकदा धुतलेलं होतं. आता परत याला एकदा धुवून घेऊ. याला वरून माती असते त्यामुळे अगदी छान मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे या पद्धतीने स्वच्छ आपण असं छान याचं स्किनला घासून हे धुवून घ्यायचं आहे. आता हे आपलं धुवून झालेलं आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे या भाजीला लागणारं काही साहित्य मी काढून ठेवलेलं आहे. याचे प्रमाण मी भाजी करताना सांगेन आणि याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहे, तुम्ही चेक करून घ्या. आता आपण भाजी करण्याच्या प्रोसेसमध्ये पुढे जाऊया. तर इथे मी एका पातेल्यामध्ये 4 चमचे तेल घेतलेले आहे. इथे तेल गरम झालंय. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 3 मीडियम साईजचे कांदे असे बारीक कट करून घालायचे. हे मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिटं परतवून घेऊ. आपण कांदे इथे 4-5 मिनिटं परतवून घेतले. आता यामध्ये आपल्याला ढेमसे घालायचे आहे. तर हे ढेमसे आपण यामध्ये घालून घेऊ आणि 5 मिनिटं छान याला परतवून घेऊ. हे से ढेमसे परतवून झाले की यावर आपण झाकण ठेवू, म्हणजे हे ढेमसे छान मस्त शिजेल. तर इथे मी झाकण ठेवून 2 मिनिटं ठेवलेलं होतं. आता आपण झाकण काढून परत याला परतवून घेऊ. 1 मिनिट छान याला मस्त परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालू. ही घालून 1 मिनिट परत छान परतवून घेऊ आणि याला झाकून 5 मिनिटं छान शिजू देऊ. शिजवताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा, हाय ठेवू नये, नाहीतर हे ढेमसे जळून जातील. आता आपण याला परत झाकू आणि परत 5 मिनिटानंतर हे बघून घेऊ. तुम्ही बघू शकता ढेमसे इथे थोडे सॉफ्ट होत आले आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये सगळे मसाले घालून घ्यायचे आहे. तर आपण इथे 3 चमचे तिखट घालून घेऊ.
त्यानंतर मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा, धणे जिरे पूड 1 चमचा, खसखस 1 चमचा, खोबरं कीस 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हे घालून मिक्स करून घेऊ. या सिरीजमध्ये मी सोनलचा किस्सा सांगणार आहे की ती म्हणजे लहानपणी वगैरे काय करायची काय नाही. तर आम्हाला बाहेर जायचं होतं, थोडं बाहेर गेलो आम्ही. तर तिला म्हणजे स्वयंपाक करायची अशी वेळ आली तर तिने स्वयंपाक करून ठेवला होता. छोटी होती ती तेव्हा, 8वीत वगैरे आली असेल. तर तिने दोडक्याची भाजी आणि भात खूप छान बनवली होती. तिला लहानपणापासून आवड आहे स्वयंपाकाची. तर बघितलं तुम्ही, माझा एक किस्सा आईकडून माझ्या ऐकलेला आहे. या किस्स्यामध्ये तुम्हाला कळलं असेल की मला स्वयंपाकाची आवड होती. आता हे मसाले घालून आपल्याला परत शिजवायचं आहे. तर यावरती एक प्लेट घेऊ आणि त्याच्यावरती पाणी ठेवून हे असं शिजत ठेवू. 5 मिनटं कमी गॅसवर याला शिजवायचं आहे. 5 मिनटानंतर हे काढून बघू. तुम्ही बघू शकता इथे भाजी आपली शिजत आलेली आहे. यामधलं थोडं आपण पाणी घालून घेऊ आणि परत मिक्स करू. आता आपली ही भाजी होत आहे. तर इथे आपल्याला असं प्लेटवरती पाणी 2-3 वेळा पाणी ठेवून आपल्याला ते गरम पाणी झालेलं टाकायचं आहे. तर असं हे मी 2-3 वेळा करून घेते आणि आपली भाजी छान मस्त शिजलेली पण आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. इथे तुम्हाला पाण्याचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करू शकता, कमी जास्त करू शकता. तुम्हाला जसं पाहिजे तसं, जसं तुम्हाला रस्सा पाहिजे तसं तुम्ही पाणी याच्यामध्ये घालू शकता. मला यामध्ये थोडा अजून रस्सा पाहिजे तर मी अजून थोडं पाणी ॲड करत आहे. आणि आपले ढेमसे तुम्ही बघू शकता छान शिजलेले आहे. आता यावर आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि हे मिक्स करून सर्व करू. मस्त चमचमीत अशी ढेमसाची भाजी आपली तयार आहे. या पद्धतीने तुम्ही ही अशी ढेमसाची भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. यामध्ये मी खसखस आणि खोबरं घातलेलं आहे. तर हे नक्की घाला, याने या भाजीची टेस्ट खूप वाढेल. आणि यामधलं जे मसाल्यांचं प्रमाण आहे किंवा तिखटाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. ही भाजी तुम्ही चपाती, भात, पोळी कशासोबतही खाऊ शकता. चला तर ही भाजी मी आता एन्जॉय करते. तुम्ही पण या पद्धतीने भाजी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आज या व्हिडिओमध्ये आईने ढेमसाची भाजी बनवली. त्या पद्धतीने ढेमसाची भाजी तुम्ही नक्की करून बघा. जे इन्ग्रेडियंट टाकले आहे ते नक्की टाका, त्याने भाजीला अगदी मस्त चव येणार आहे. जसं खसखस टाकलेली आहे आणि आपण खोबरं कीस टाकलेलं आहे. शक्यतो हे लोक टाकत नाही, पण याने टेस्ट खूप छान येते. तर हे तुम्ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी करून मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.